आम्ही तिघांय तारोटी, आम्ही तिघांय तारोटी, पोयात पोयात आमच्यो तकल्यो आम्ही तिघांय तारोटी. मुजबाल पिता पेप्सी, मुजबाल पिता फ्रुटी, आणि मुजी मुजी काजूची पेढी. तिघांय तारोटी, आम्ही तिघांय तारोटी, पोयात पोयात आमच्यो तकल्यो आम्ही तिघांय तारोटी. मुजबाल खाता तंदुरी, मुजबाल खाता बिर्याणी, आणि मुजी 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 सुधा हॉटेलला भाजी. आमची गाय तारोटी, आमची गाय तारोटी, पोयात पोयात आमच्यो तकल्यो आमची गाय तारोटी. म्हजी बायल चलयता सुझुकी, माझी बायल चलयता आणि मुजी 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 मकरंदा बाप्पा बैलगाडी. तारोटी, आमची गाय तारोटी, पोयात पोयात आमच्यो तकल्यो आमची गाय तारोटी. मुजी बाहेर रावता बंगल्यात, मुजी बाहेर रावता फ्लॅटात, आणि मुजी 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 कोंबडेच्या गुडात. आमची गाय तारोटी, आमची गाय तारोटी, पोयात पोयात आमच्यो तकल्यो आमची गाय तारोटी. थँक्यू.